हरे कृष्ण सर्वांचं. आपल्या इस्कॉन बेंगलोरच्या वतीने चैतन्य चरितामृत अभ्यास वर्गामध्ये सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण चैतन्य महाप्रभूंच्या चरणी जे आहे कीर्तन करूया आणि त्यानंतर आपण चैतन्य महाप्रभूंच्या चरणी आपला प्रणाम सादर करूया आणि त्याचबरोबर आजच्या लीलांचा जो अभ्यास आहे तर त्यांची आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. माताजी, तो आपला गौर पौर्णिमेचा पीपीटी घ्या. हा नको. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय श्री श्री राधा गोविंद की जय. हरे कृष्णा. हा माताजी, जगाई मधाईची जी चित्र आहे ना तिथे नेऊन ठेवा. ठीक आहे. तर आपण आज चैतन्य महाप्रभूंच्या युवा अवस्थेतील लीला अभ्यासणार आहोत आणि पुढे काय काय घडत गेले हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. पण त्याआधी आपण थोडीशी ना रिव्हिजन करूया. आणि आता सगळ्यांना मी काल सांगितलं होतं की आपण खूप छान छान गोष्टी ऐकतो आहोत चैतन्य महाप्रभूंच्या ज्या लीला घडल्या त्यांच्या. आणि मग खूप छान गोष्टी ऐकत ऐकत काही जणांना झोपही लागू शकेल. हा म्हणजे तर असं नको व्हायला, म्हणून सगळ्यांनी छान लक्षपूर्वक ऐकूया. हं? आणि आपण रोज काय करणार आहोत, उजळणी करणार आहोत. म्हणजे आपण करतोच उजळणी, पण आता सर्वांनी आठवून सांगूया की काल आपण कोणत्या कोणत्या लीला अभ्यासल्या. मी थोडीशी सगळ्यांना अशी सूचक पण शब्द सांगेन, हिंट देईन. मग सगळ्यांना आठवेल, हो की नाही. मग आपण त्यांचं स्मरण करूया. म्हणजे भगवानांच्या नित्यलीलांचं स्मरण करणं ही सुद्धा त्यांच्या चरणी केलेली आपण सेवा असते. मग आपण थोडस उजळणी करूया कालच्या लीलांची. आणखी मग आजच्या लीला आपण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. मग कालपर्यंत आपण त्यांच्या पौगंड अवस्थेतील लीला अभ्यासल्या होत्या. आणि काल त्यांनी कशा पद्धतीने पौगंड अवस्थेमध्ये सुंदर सुंदर लीला केल्या त्याचं आस्वादन आपण केलंय, हो की नाही. मग आता कोणाला बरं आठवेल, काल चैतन्य महाप्रभूंची आपण ते जेव्हा गंगा किनारी जायचे तेव्हा कशा खोड्या काढायचे आपल्या मित्रांची टोळी घेऊन, अशा कोणत्या कोणत्या लीला आपण अभ्यासल्या आणि त्या कोणाकोणाला आठवत आहेत आणि कोण कोण सांगेल. हरे कृष्णा. आणि आपल्या मित्रांची टोळी घेऊन पण जायचे चैतन्य महाप्रभू. मग ते काय करायचे तिथे जाऊन, असं कोणाला बरं आठवत आहे, कोण बरं सांगेल. हरे कृष्णा. माझा आवाज ऐकू येतो ना सगळ्यांना? हो माताजी, येतोय येतोय आवाज. कोण सांगेल, कोण बरं सांगून चैतन्य महाप्रभूंना संतुष्ट करेल, त्यांना आनंद देईल. भगवानांना नेहमी आवडतं ना त्यांच्या लीलांचं स्मरण केलेलं, गुणगान केलेलं. मग कोण बरं चैतन्य महाप्रभूंना आता संतुष्ट करणार सांगून, सगळ्यात आधी कोण सांगेल. हरे कृष्णा. मी थोडीशी आठवण करते सगळ्यांना. हा, काल आपण काय अभ्यासलं होतं की गंगा किनारी जेव्हा जायचे चैतन्य महाप्रभू तेव्हा काय करायचे, तर ते तिथल्या युवती ज्या आलेल्या असायच्या पूजेला, तर गंगेमध्ये तिथल्या पाण्याने म्हणजे आपल्या मुखात पाणी घ्यायचे ते आणि त्या युवतींच्या तोंडावर काय करायचे, फवाऱ्याने ते चूळ भरून उडवून टाकायचे. आठवतं ना सगळ्यांना? मग अजून काय करायचे. खोड्या करायचे ते. हरे कृष्णा. हा. खोड्या करायचे ते, त्यांना काही वेळेला त्रास द्यायचे. हा हा हा. कोण सांगेल अजून. पाणी हा उडवायचे माताजी. अंगावरती. हा, अगदी बरोबर. हरी बोल. अजून माताजी सांगूया, अजून काय करायचे. त्यांनी देवाच्या पूजे करता नेलेलं सगळं सामान भिजवून हा हा टाकायचे. हा. प्रसाद खाऊन टाकायचे. खूप छान, खूप छान. हरी बोल. अजून अजून कोण सांगेल. अजून सांगूया माताजी, काय काय आठवतंय तुम्हाला. छान, खूप छान प्रयत्न. मग काय करायचे, ते ब्राह्मण जे असायचे, जे ब्राह्मण अं, तिथे गायत्री करत होते नदीमध्ये, मग तिथे जाऊन त्यांनी काय केलं, पोहत जाऊन त्यांना खालून त्यांचे पाय हलवले पाण्यात पोहत जाऊन. हो ना, पाण्याखाली पोहत गेले आणि त्यांचे पाय हलवले आणि त्यांचं ध्यान विचलित केलं. मग त्यानंतर ते काय करायचे, पोहण्यात ते पटू होते म्हणून ते पोहत पोहत जायचे आणि काय करायचे, त्या भक्तांच्या आपल्या पायाने ते भक्तांच्या अंगावर पाणी शिंपडायचे, अशी त्यांच्यावर कृपा करायची. काही भक्तांच्या डोक्याला स्पर्श करायचे त्यांचे पाय, अशी ते कृपा करायचे, हो की नाही.
किंवा जो पूजा करायचं त्यांचं साहित्य जे असायचं, दुर्वा फुलं ते सगळं चोरून पळवायचे, गळ्यात स्वतःच्याच हार घालून बसायचे, अस्वस्थ व्हायचे. अशा पद्धतीने ते त्या ब्राह्मणांना म्हणजे एक प्रकारे त्रास द्यायचे, पण ती कृपा असायची त्यांच्यावरती. मग त्यांचा भोग स्वतःच खाऊन टाकायचे, जसं माताजींनी सांगितलं. मग स्वतःच्याच गळ्यात हार घालून घ्यायचे, जो विष्णू पूजेसाठी ब्राह्मण आलेला असायचा साहित्य घेऊन, आणि तो काय करायचा, स्नानासाठी गेलेला असायचा नदीवर, तोपर्यंत ते स्वतःला सगळं घालून घ्यायचे, हार फुलं, आणि तो भोग पण खाऊन टाकायचे. मग हे पाहिलं. मग काल आपण एका पंडिताची लीला पाहिली, कोणाला बरं आठवते? काय बरं नाव होतं त्या पंडिताचं? हरे कृष्णा. काश्मीरी पंडित. हरी बोल. खूप छान, खूप छान. आणि नाव काय होतं त्यांचं? हरे कृष्णा. नाव नाव नाही पटकन लक्षात आहे. केशव नाही, काश्मीरी. हा. केशव. हरी बोल. खूप छान माताजी, खूप छान. मग त्यांनी काय केलं केशवर काश्मीरींशी? कशी बरं लीला घडली, कोण बरं सांगेल? हरे कृष्ण. ते स्वतःला खूप श्रेष्ठ समजत असायचे. त्यांना वाटायचं की यांना काही येणार नाही. हा हा. शेवटी वादविवादात त्यांना हरवलं त्यांनी. हरी बोल. खूप सुंदर, खूपच छान. हरी बोल माताजींसाठी. चैतन्य महाप्रभू आता ह्या लीलांचं जे कोणी आठवण करतंय, स्मरण करतंय, त्यांच्यावर नक्की संतुष्ट होणार हा. आता सगळ्यांनी असेच प्रयत्न करूया. मग अजून कोणाला कुठली लीला आठवते, कोणाला सांगायचंय? हरे कृष्ण. अशी चढाओढ पाहिजे हा सगळ्यांमध्ये, मी सांगू की तू सांगू, असं झालं पाहिजे. भगवान यांच्या लीला सांगताना आपल्याला आठवेल तर एक वाक्य, तर एक वाक्य सांगायचं, पण सांगायचं आपण. कोण बरं सांगेल? अजून कोण बरं प्रयत्न करेल? हरे कृष्ण. अजून कोणती लीला अभ्यासली आपण? आणखी एक आपण पाहिली ना, की त्यांच्या यज्ञोपवीतची लीला कोणाला बरं आठवते? काय मी सांगितलं होतं, यज्ञोपवीत धारण करताना काय घडली लीला? कोण बरं सांगेल? हरे कृष्ण. ते जे यज्ञोपवीत होतं म्हणजे काय होते? अनंत शेष होते, साक्षात भगवान. आणि त्यांनी काय केलं? यज्ञोपवीताचं जे आहे ते रूप घेतलं, आणि भगवान जे आहेत तर त्यांच्या देहाला ते जाऊन बिलकले. अशी छान लीला झाली. आणि मग भगवान यांनी काय केलं? वामन अवतार धारण केला त्यावेळेला. आणि ते काही त्यांच्या ठराविक भक्तांनाच त्यांचं दर्शन झालं, हो की नाही? तर अशा सुंदर लीला घडल्या. तर खूप छान सगळ्या भक्तांनी प्रयत्न केला. अजून करायचे हा प्रयत्न सर्वांनी. आता सगळ्यांनी खूप लक्षपूर्वक ऐका, नोट्स बनवा. आजच्या लीला खूप आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना, कसे फळं जी असतात वृक्षाला कशी म्हणजे लगडलेली असतात, तशी भरगच्च लगडलेली असतात, आणि तो वृक्ष असतो तो फळांच्या भाराने वाकलेला असतो. तसं अगदी इतक्या लीला आहेत युवावस्थेतल्या भगवान यांच्या, की आपण सगळे एकदम म्हणजे आनंदाने एकदम म्हणजे एकदम भावावस्थेतच जाणार आहोत सगळे आजच्या लीला ऐकून. सगळ्यांनी लक्षात पण ठेवूया, स्मरण पण राहील यासाठी थोड्या लिहून पण ठेवूया. त्यातले महत्वाचे बिंदू असा भाग करूया. तर आता युवावस्थेतल्या ज्या लीला आहेत भगवान यांच्या, तर तिथे आपण समजून घेणार आहोत की भक्तिविनोद ठाकूर यांच्या अमृत प्रवाह भाष्यात त्याचं वर्णन आहे. चैतन्य भागवत मध्ये जसं आहे तसं. आता त्यांच्या 16व्या वर्षापासून त्यांनी जोपर्यंत संन्यास घेतला, म्हणजे 24 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी संन्यास घेतला. मग 16 वर्ष वय आहे तेव्हापासून वयाच्या 24व्या वर्षापर्यंतच्या ज्या लीला आहेत त्या सगळ्या युवा अवस्थेतल्या त्यांच्या लीला आहेत, बरं का? मग त्याचं वर्णन जे काही आहे ते चैतन्य भागवत, अमृत प्रवाह, त्यानंतर चैतन्य चंद्र, अशा विविध ग्रंथ आहेत, म्हणजे असे खूप ग्रंथ आहेत. तर त्या सगळ्याचे संदर्भ घेऊन मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. तर आता चैतन्य महाप्रभूंची जी चांद काजी सोबतची लीला आहे, जगाईमध्ये सोबतची लीला आहे, त्यानंतर आंब्यांच्या वृक्षाची लीला आहे, अशी सुंदर सुंदर लीला आपण आज अभ्यासणार आहोत. मग आता भगवान जे आहेत तर त्यांनी गोपींसमोर चतुर्भुज रूप प्रकट केलं होतं, बरं का? म्हणजे जेव्हा कृष्ण म्हणून ते आले, पण ते गोपींना काही आवडलंच नाही, त्यांना काही त्याच्यात फारसा रस नव्हता. आणि मग त्यामुळे त्यांना पुन्हा कृष्ण रूप धारण केलं त्यांनी, आणि त्यांना पण आनंद येत नव्हता. म्हणजे त्यांनी चतुर्भुज नारायण रूपातून जेव्हा गोपींना पाहिलं तेव्हा भगवान यांना पण फारसा आनंद येईना, आणि त्यांनी पुन्हा कृष्ण रूप प्रकट केलं.
मग आता व्रजभूमीचे जे राजा असलेले नंद महाराज आहेत, म्हणजे नवद्वीपामध्ये चैतन्य महाप्रभूंचे ते साक्षात पिता जगन्नाथ मिश्र आहेत. म्हणजे वासुदेवांचं जे आहे तर ते पण अंशात्मक त्यांच्यामध्ये जे आहे तर म्हणजे अंशात्मक भाग आहे. पण साक्षात कोण आहेत ते प्रत्यक्ष, म्हणजे जसं अद्वैताचार्य जे कसे आहेत, सदाशिव तत्व आणि विष्णू तत्व आहेत, तर तसं जे चैतन्य महाप्रभूंचे पिता आहेत जगन्नाथ मिश्र, हे साक्षात नंद महाराज तर आहेत, पण वासुदेव तत्व पण आहे. आणि त्याचबरोबर व्रजराणी माता यशोदा आहेत, तर साक्षात त्या शची माता आहेत, पण त्याचबरोबर तिथे देवकी तत्व पण आहे, असं आपण अभ्यास समजून घेऊया. तर त्यामुळे शचीनंदन म्हणजेच कोण आहेत, साक्षात ब्रजेंद्र जे आहेत तर ते नंदन आहेत. हरे कृष्ण. मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर तेच श्रीकृष्ण आहेत, आणि मग ते जे आहेत तर ते गोपिकांच्या सोबत म्हणजे जे काही त्यांचं आदान प्रदान होत असतं श्रीकृष्णांचं, तर तोच सगळा जो भाव आहे तर तो घेऊन ते चैतन्य महाप्रभूंच्या आविर्भावामध्ये आहेत. म्हणजे चैतन्य महाप्रभूमध्ये राधाराणींचा जो भाव आहे तो आहे, म्हणजेच काय, ती सर्वश्रेष्ठ गोपी आहे, म्हणजे तो जो गोपिकेचा भाव आहे तो त्यांच्यामध्ये आहे. मग आता हे सगळं आपण का जाणून घेणार आहोत, तर आजच्या लीलांमध्ये त्यांच्या भावावस्था आणि भावाच्या स्तरावरच जे आहे प्राकट्य, तर ते काही ठिकाणी आपण अनुभवणार आहोत. मग आता भगवान जे आहेत श्रीकृष्ण जे आहेत तर ते काय करत असतात, त्यांच्या सुंदर सुंदर जेव्हा लीला करत असतात तर तेव्हा त्यांच्यासोबत विविध त्यांचे भक्त जे आहेत त्या लीलेमध्ये सहभागी व्हायला आलेले असतात. मग असेच त्यांचे भक्त सहभागी व्हायला आलेले जे पार्षद भक्त आहेत तर त्यांच्यासोबत त्यांनी युवावस्थेमध्ये खूप सुंदर सुंदर लीला केल्या. मग आता या लीलांची सुरुवात आपण अभ्यासणार आहोत. तर सुरुवातीला भगवान यांनी काय केलं, की सर्वांसमोर मी मूर्ख आहे, वेडा आहे अशा पद्धतीचं सर्वांच्या समोर स्वतःला प्रस्तुत केलं. म्हणजे त्यांनी आपल्या तरुणपणात काय केलं, स्वतःला वायुव्याधी नावाची व्याधी झाली अशा पद्धतीने स्वतःला प्रस्तुत केलं, आणि मग भावपूर्ण जे कृष्ण प्रेम आहे ते प्रस्तुत करायला सुरुवात केली. मग आता वायुव्याधी म्हणजे काय, तर आयुर्वेदामध्ये वात पित्त कफ असे तीन म्हणजे जे आहेत तत्व त्यांच्या नियंत्रणाखाली शरीराचं नियंत्रण होत असतं. मग जर आता वायूला अडथळा आला, आपल्या शरीरामध्ये जो वायू असतो त्याचं संचरण होत असतं, तर त्याला अडथळा आला तर पित्त किंवा कफ या म्हणजे पित्त आणि कफ वाढल्यामुळं तर काय होतं, की त्याला त्या व्यक्तीला भरपूर प्रकारच्या म्हणजे थोडक्यात 59 प्रकारचे व्याधी होऊ शकतात. मग त्यापैकी एक व्याधी म्हणजे आहे की मतिभ्रम, म्हणजे भ्रमिष्ठासारखे ते लोक वागायला लागतात, थोडक्यात त्याला म्हणायचं मतिभ्रम. तर मग आता त्यांनी कसं स्वतःला सगळ्यांसमोर प्रस्तुत केलं, की मला भ्रमच झालाय, मतिभ्रम झालाय, म्हणजे थोडक्यात काय वेड्यासारखं वागतंय असं लोकांना वाटायचं. मतिभ्रम झाल्यासारखं ते आचरण करायला लागले. आणि मग त्यांनी व्याकरण शिकवायला सुरुवात केलं महाविद्यालयामध्ये, आणि त्या सगळ्या व्याकरणामध्ये उदाहरणं श्रीकृष्णांचीच द्यायची. म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी श्रीकृष्णांना घेऊन, केंद्रस्थानी श्रीकृष्णांना घेऊन त्यांनी जे आहे तर ते प्रत्येक उदाहरण द्यायला सुरुवात केली विद्यार्थ्यांना सुद्धा. मग हे आता सगळं सामान्य लोकांना जरा जे भौतिक स्तरावर आहेत त्यांना हे सगळं वेड्यासारखं वाटायचं. मग आता अशा वेडेपणाच्या वागणूक जी होती त्यातून चैतन्य महाप्रभूंनी दाखवून दिलं, की एकमेव कृष्ण भावना सोडून जगामध्ये असं कोणतीही गोष्ट नाहीये की त्यामध्ये आपल्याला आनंद अनुभवता येईल. म्हणजे कृष्ण भावनेतून मिळणारा आनंद हा दिव्य आहे, आणि आपल्याला कृष्णांना सोडून दुसऱ्या कशातूनच हा दिव्य आनंद मिळणार नाहीये. आणि मग आता ह्यात म्हणजे हे सगळं आहे ते आपण कसं समजून घ्यायचं, तर प्रत्येक त्यांच्या कृतीतून त्यांनी आपल्याला कृष्णांशी कसं आपला संबंध प्रस्थापित करायचा आणि कृष्णांशी कसं जोडलं जायचं यासाठी स्वतःला भावावस्थेमध्ये प्रकट केलं. मग त्यासाठी त्यांनी स्वतःला म्हणजे आपण वेडे आहोत अशा पद्धतीनं दाखवलं. पण हे सगळं दाखवण्यामागं त्यांचा हेतू काय होता, की कृष्ण भावना जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचायची. प्रत्येक त्यांच्या कृतीतून कृष्णांचं उदाहरण ते प्रस्तुत करायचे विद्यार्थ्यांना शिकवत असताना. म्हणजे व्याकरणामध्ये प्रत्येक उदाहरण देत असताना प्रत्येक उदाहरणामध्ये ते कृष्ण भावना जी आहे तर ती त्याच्याशी म्हणजे कृष्ण भावनेमध्ये संलग्न असून कृष्णांशी कसा संबंध जोडता येईल अशीच उदाहरणं ते द्यायचे. मग आता त्यानंतर काय झालं, त्यांचे पिता आहेत तर त्यांचा मृत्यू झाला. मग त्यांनी त्यासाठी गयेला जायचं ठरवलं. मग आता ते गयेला गेले तेव्हा त्यांची ईश्वरपुरींशी भेट झाली. आता ईश्वरपुरी जे आहेत तर ते उत्तम असे भगवान श्रीकृष्णांचे भक्त आहेत. मग आता ईश्वरपुरी जे आहेत तर
त्यांच्याशी जेव्हा भेट झाली तेव्हा त्यांच्या म्हणजे ईश्वरपुरींच्या भेटीमध्ये त्यांनी आपला हेतू सांगितला की चैतन्य महाप्रभू पूर्वजांना श्राद्ध अर्पण करण्यासाठी गेले होते. ह्या क्रियेला म्हणायचं पिंडदान. मग आता म्हणजे माता पित्यांचा मृत्यू होतो तेव्हा काय केलं जातं तर वैदिक परंपरेनुसार गयेला जाऊन भगवान जे आहेत विष्णू त्यांच्या चरण कमलांशी धर्मकार्य कुठलं तरी करणं आवश्यक असतं आणि यासाठी मग तिथे गयेला लोक जात असतात. मग आपल्या दिवंगत पित्यांना पिंड प्रदान करण्यासाठी ते तिथे गेले. मग तिथे ते गेल्यानंतर जे चैतन्य महाप्रभू आहेत तर त्यांना गयाधामामध्ये गेल्यानंतर काय झालं तर त्यांना त्यांची ईश्वरपुरीशी भेट झाली. मग ईश्वरपुरींच्या आदल्या दिवशी स्वप्नामध्ये स्वयं साक्षात भगवान आले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की असा जो म्हणजे हा ब्राह्मण म्हणजे जो आहे किंवा आला आहे तर म्हणजे स्वतः म्हणजे चैतन्य महाप्रभू म्हणजे मी स्वतःच आहे. आणि मग त्यांना दीक्षा द्यायला सांगितली. मग चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांना ईश्वरपुरींनी स्वीकारलं ब्रह्मचारी म्हणून. आणि मग ब्रह्मचारी म्हणून स्वीकारल्यानंतर मग त्यांनी जी आहे तर त्यांना म्हणजे ब्रह्मचारी म्हणून आधी स्वीकारतात आणि मग त्यानंतर त्यांना दीक्षा दिली. मग ब्रह्मचारी म्हणून स्वीकारल्यानंतर त्यांनी त्यांचं नाव काय ठेवलं श्रीकृष्ण चैतन्य असं ठेवलं आणि त्यांना दीक्षित केलं. मग आता आपण समजून घेऊया की ईश्वरपुरी आणि अद्वैत आचार्य जे आहेत तर हे जे आहेत तर ते माधवेंद्र पुरी जे आहेत तर त्यांचे शिष्य आहेत. आणि माधवेंद्र पुरी जे आहेत तर माधवेंद्र पुरी आणि जे नित्यानंद प्रभू आहेत तर हे जे आहेत ते लक्ष्मीपती तीर्थ जे पंढरपूरचे आहेत तर त्यांचे शिष्य आहेत. मग ह्या नात्याने चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांच्या चरणी म्हणजे अद्वैताचार्य जे आहेत तर ते किंवा ईश्वर पुरी तर हे सगळे जे आहेत तर हे म्हणजे हे सगळे जे आहेत तर ते गुरु म्हणजे ईश्वरपुरी हे गुरुच होते. मग ह्या नात्याने जे चैतन्य महाप्रभूंसाठी अद्वैत आचार्य सुद्धा गुरुंप्रमाणेच ते त्यांना आदर द्यायचे. का तर आपल्या गुरूंचे ते गुरुभाई आहेत. मग आता गुरु जे आहेत तर त्यांचे गुरुबाईंना गुरूंसारखाच सन्मान दिला जातो म्हणून ते अद्वैताचार्यांना जे आहेत ते गुरूंप्रमाणे सन्मान देत असत. आणि त्याचबरोबर आपल्या गुरु आपल्या गुरूंचे जे म्हणजे गुरूंचे जे गुरुभाई गुरु आहेत त्यांचे गुरु म्हणजे गुरुभाई म्हणजे नित्यानंद प्रभू त्यामुळे त्यांना पण ते तसा सन्मान देत असत. तर हा भाग आपण समजून घेऊया. म्हणजे माधवेंद्र पुरी जे आहेत तर ते लक्ष्मीपती तीर्थ यांचे शिष्य होते. आणि त्याचबरोबर लक्ष्मीपती तीर्थ यांनी जी आहे तर ती नित्यानंद प्रभूंना पण दीक्षा दिली. मग त्यामुळे नित्यानंद प्रभू आणि जे माधवेंद्र पुरी आहेत हे गुरुबंधू झाले. आणि मग माधवेंद्र पुरींचे म्हणजे जे ईश्वरपुरींचे गुरु आहेत तर त्यांचे म्हणजे माधवेंद्र पुरींचे शिष्य ईश्वरपुरी आणि अद्वैताचार्य आहेत म्हणून अद्वैताचार्यांना पण ते सन्मान द्यायचे गुरुप्रमाणे. आणि त्याचबरोबर ईश्वरपुरी तर त्यांचे गुरुच होते. आणि त्याचबरोबर नित्यानंद प्रभू हे गुरूंचे गुरुभाई आहेत. गुरूंचे जे गुरु आहेत त्यांचे गुरुभाई आहेत म्हणून त्यांना मोठ्या दादांप्रमाणे ते सन्मान द्यायचे. तर हा भाग आपण थोडासा लक्षात घेतला. मग आता लक्ष्मीपुरींनी त्याला ईश्वरपुरींनी त्यांना आता दीक्षा दिली. आणि ती दीक्षा दिल्यानंतर काय झालं त्यांच्यामध्ये भगवत प्रेमाची लक्षणं तात्काळ त्यांनी प्रकट केली. मग घरी परत आल्यानंतर त्यांनी भगवत प्रेमाचा प्रकाश केला. म्हणजे आता इथून पुढे भावाच्या स्तरावर त्यांच्या सगळ्या लीलांचं प्राकट्य जे आहे ते होणार होतं. मग आता हे जेव्हा घडत होते हे प्रसंग त्यावेळेला एक सुंदर लीला घडली. चैतन्य महाप्रभू जे आहेत ते आपल्या अनेक विद्यार्थ्यांना सोबत अनुयायांना सोबत घेऊन गयेला गेले. आणि मग त्यावेळेला काय झालं ते मार्गातच आजारी पडले. मग ते जेव्हा आजारी पडले तेव्हा त्यांनी काय केलं की आपल्या शिष्यांना ब्राह्मणांच्या पादप्रक्षालनाचं जल आणायला सांगितलं आणि ते जल प्राशन केल्यावर त्यांचा ताप उतरला. म्हणजे ब्राह्मण वर्णाचे लोक त्यांचा आदर नेहमी ते त्या काळातही करत होते आणि केला जायचा. आणि ब्राह्मणांमध्ये असलेला आदर जो आहे तो त्यांनी दाखवून दिला. म्हणजे काय की भगवान स्वयं जरी असले तरी ब्राह्मण वर्णाचे जे लोक होते त्यांचा ते आदर करत होते. म्हणजे आताच्या कलियुगात आता ब्राह्मण वर्णाचे लोक पण तितकंसे त्यांचं पावित्र्य नाही राहिलं म्हणून आपण त्यांचं अनुकरण करू नये. पण आपण लक्षात घेऊया की चैतन्य महाप्रभूंनी
ही जी लीला आहे त्याद्वारे दाखवून दिलं. जसं श्रीकृष्णांच्या लीलेमध्ये जे गोपीजन आहेत, त्यांचे भक्त आहेत, ते सर्वश्रेष्ठ भक्त आहेत, तर त्यांच्या चरणांची त्यांनी रज घेतली. ते जेव्हा आजारी पडले, डोकेदुखी झाली त्यांना, तर ही गोष्ट माहिती आहे आपल्याला. तसंच अगदी म्हणजे सर्वश्रेष्ठ जे भक्त आहेत, तर ते ब्राह्मण वर्णाचे भक्त जे होते, तर त्यांच्याविषयी त्यांनी जसा गोपीजनाविषयी आदर होता सर्वश्रेष्ठ भक्त म्हणून, म्हणजे प्रत्येक भक्ताविषयी जो सर्वश्रेष्ठ आहे त्यांच्याविषयी त्यांना आदर होता. मग ब्राह्मण वर्णाचे जे भक्त असतील त्यांच्या चरणांचं त्यांनी जल जे आहे तर ते घेऊन त्यांच्या प्रती आदर व्यक्त केला. मग आता भगवान चैतन्य जे आहे तर त्यांनी काय केलं, आता पुढची लीला जी आहे तर ती खूप सुंदर आहे. त्यांनी अद्वैताचार्यांची भेट घेतली आणि त्यांच्या घरी ते गेले होते. मग आता त्यांच्या घरी जेव्हा बसले होते ते त्यांच्या देवघरामध्ये, तेव्हा ते म्हणायला लागले, असं पुटपुटायला लागले, की माझ्या मातेनं आचार्यांच्या चरणी अपराध केला आहे, असं ते म्हणायला लागले. आणि जोपर्यंत वैष्णवांच्या चरणी केलेला जो अपराध आहे त्याचं क्षालन होत नाही, तोपर्यंत त्याची मातांना काही कृष्ण प्रेम प्राप्त होणार नाही, असं ते म्हणायला लागले. मग ते ऐकून तिथे जमलेली जी भक्त मंडळी होती त्यांनी अद्वैताचार्यांना बोलवून घेतलं. मग अद्वैताचार्य तिथे आले आणि त्यांनी हे सगळं ऐकून ते बेशुद्ध अवस्थेत म्हणजे आले. तर का तर हे सगळं त्यांच्यासाठी अनाकलनीय होतं, की असं का म्हणत आहेत असं. मग ह्याला कारण काय होतं, तर शची मातांनी जे आहे तर ते संन्यास जेव्हा घेणार होते, म्हणजे संन्यासाचा विचार जेव्हा ते करत होते चैतन्य महाप्रभू, तेव्हा अद्वैताचार्याने त्यांना संन्यास घेण्यासाठी भाग पाडलं किंवा त्यांच्या मनात संन्यास घेण्याचे विचार घातले, तसं शची मातेला वाटायचं. आणि त्यांच्यामुळेच माझ्या पुत्रांनी संन्यास घेतलाय असं त्यांना वाटायचं. आणि म्हणून मग त्यांनी जे आहे तर अद्वैताचार्यांना अशा पद्धतीनं म्हणजे दोषारोप केले त्यांच्यावरती. मग हे सगळं जाणत होते चैतन्य महाप्रभू. मग त्यावेळेला त्यांच्या म्हणजे मनात जे काही सुरू होतं ते त्यांनी व्यक्त केलं. मग हे अद्वैताचार्यांना माहिती होतं. मग अद्वैताचार्य त्यामुळं जे आहे ते भावे भरून जे आहे तर ते एकदम जमिनीवर कोसळले आणि बेशुद्ध झाले. मग म्हणजे ते बेशुद्ध होणं ही सुद्धा लीलाच होती. त्यावेळेला काय केलं, शचीमाता पण तिथे आल्या. मग जर अद्वैताचार्य जाणतात की शचीमाता म्हणजे साक्षात यशोदामाई, मग थोडंच म्हणजे इतक्या मोठ्या अशा भक्तांकडून क्षमा मागून घेणं म्हणजे त्यांना काही संयुक्तिक वाटलं नसतं. आचार्यांना ते आवडलं नसतं. म्हणून शचीमाता जेव्हा तिथे आल्या तेव्हा चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की त्यांच्या चरण म्हणजे ते बेशुद्ध होणं किंवा ही सगळी लीला जी आहे ती म्हणजे त्यांना बेशुद्ध व्हायला भाग पाडणे, ही सगळी लीला जी आहे ती चैतन्य महाप्रभूंची होती. आणि मग ते बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळले त्यावेळेला शचीमाता तिथे पोहोचल्या होत्या. मग त्यांनी काय केलं, त्यांच्या चरणांची रज घेतली आणि आपल्या कपाळाला लावली. का वैष्णवाच्या चरणी अपराध जेव्हा होतो तेव्हा त्याची चरण रज घेऊन आपण त्यांना म्हणजे त्यांची क्षमा याचना केली पाहिजे आणि आपल्यामध्ये पश्चातापाची भावना पाहिजे. म्हणजे आता अद्वैताचार्यांच्या चरणी जो अपराध झाला होता त्याचं मार्जन झालं असं त्यांनी सांगितलं. आता शचीमातेला सहज कृष्णप्रेम प्राप्त होईल असं ते म्हणाले. आणि त्यानंतर मग ते अद्वैताचार्य ते आहेत ते शुद्धीवर आले. म्हणजे काय की वैष्णवांच्या चरणी जोपर्यंत आपण अपराध करतो ना तर आपली प्रगती नाही होत. आणि यासाठी चैतन्य महाप्रभूंनी एक श्लोक खूप छान सांगितलाय. यदि वैष्णव अपराध उठे हाती माता उपाडे व छिंडे तार सुखी याय पाता. म्हणजे हत्ती कसं करतो, उद्यानातले सगळे जे वृक्ष आहेत ते उखडून टाकतो, तसं वैष्णवचरणी जर एक अपराध झाला तर आपण जीवनभर जी भक्तिसेवा केलेली असते आणि भक्तिसेवेचे प्रयत्न ते सगळे नष्ट होऊन जातात. आणि म्हणून आपण वैष्णव अपराधांपासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता यानंतर त्यांनी अद्वैताचार्यांनी प्रार्थना केली भगवान यांच्या चरणी त्यांचे भक्त म्हणून. त्यावेळेला त्यांनी प्रार्थनेमध्ये काय म्हटलं की अर्जुन यांना जसं विश्वरूप दाखवलं होतं तसं तुम्ही मला दाखवा. आणि मग त्यानंतर चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, ती विनंती मान्य केली आणि जे विश्वरूप आहे तर ते त्यांनी अर्जुनाला जे दाखवलं होतं ते सगळं अद्वैताचार्यांना दाखवलं. मग आता पुढे काय झालं, श्रीवास ठाकूरांच्या अंगणामध्ये हे सगळे जमले होते. आणि मग तिथे जे भगवान आहेत तर त्यांना श्रीवास ठाकूरांनी अभिषेक केला बरं का. आता अभिषेक का तर भगवान तत्व त्यांच्यामध्ये प्रकट व्हायला लागलं होतं. आता भगवानांची कशी प्राणप्रतिष्ठा करतात, अभिषेक करतात, तसं त्यांना बसवलं. विग्रहाला जसं दुधाने जलाने आपण स्नान करतो, जलधारा करतो, तर तसं त्यांना बसवलं श्रीवास पंडितांनी आपल्या अंगणामध्ये. आणि त्यांच्या त्या जलाने दुधाने अभिषेक केला त्यांना. म्हणजे
विविध वस्त्र जे आहेत ते परिधान केले. आणि मग अशा पद्धतीचा जो आहे अभिषेक झाल्यानंतर त्यांची सगळं यथाशक्ती सगळं दीप धूप असं सगळं नैवेद्य सगळं पुष्प सगळं घेऊन त्यांची यथोपचार अशी पूजा केली सगळ्यांनी. आणि मग त्यांनी प्रभूंनी काय केलं, चैतन्य महाप्रभूंनी प्रत्येक भक्ताला त्याच्या इच्छेनुसार वरदान दिलं. मग आता श्रीवास ठाकूरांच्या घरी ही जेव्हा घटना घडली अभिषेकाची, तर त्यावेळेला एक अशी सुंदर लीला घडली. तर श्रीवास ठाकूरांच्या घरी जे सगळे भक्त होते, तर त्यांना आंबे खाण्याची इच्छा झाली एक दिवशी. मग त्यांनी काय केलं, एक कोय घेतली चैतन्य महाप्रभूंनी आंब्याची, आणि तो काही आंबे येण्याचा पण म्हणजे महिना नव्हता. मग ती तिथल्या जमिनीमध्ये रोवली आणि बघता क्षणी त्याच्यातून वृक्ष उभा राहिला आंब्याचा. आणि त्याचबरोबर त्याला मोठे मोठे आंबे लाल पिवळे हिरवे असे लागले. आणि मग तिथले ते आंबे ते सगळे काढून घेतले. म्हणजे पुढे ही लीला येईलच, भक्तांनी काढून घेतले. आणि मग ते त्यांनी ते आंबे आहेत ते चैतन्य महाप्रभूंच्या समोर जे आहेत ते प्रसाद म्हणून ठेवले आणि नंतर सर्वांनी वाटून खाल्ले. अशी सुंदर लीला झाली. मग आता ठाकूरांच्या घरी श्रीवास ठाकूरांच्या अंगणामध्ये असं नेहमी जे आहे ते संकीर्तन चालायचं चैतन्य महाप्रभूंचं. तर श्रीवास अंगण असं म्हणतात त्याला. तर तिथे नित्यानंद प्रभूंची आणि त्यांची आता पहिल्यांदा भेट झाली. तर आता ही पण खूप छान गोष्ट आहे. तर चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यावेळेला त्यांनी काय केलं, तिथं एक म्हणजे सुंदर लीला केली. जेव्हा त्यांची भेट झाली पहिल्यांदा नित्यानंद प्रभू आणि त्यांची, तर त्यावेळेला त्यांनी नित्यानंद प्रभूंची जेव्हा भेट झाली तेव्हा त्यांनी षडभुज आकारात त्यांना म्हणजे षडभुज रूपात त्यांनी त्यांना दर्शन दिलं. आता षडभुज रूप म्हणजे काय, तर त्यामध्ये 3 अवतारांचं प्राकट्य होतं. म्हणजे षडभुजा म्हणजे 6 भुजधारी भगवानांचं दर्शन त्यांना घडलं. म्हणजे एका हातामध्ये धनुष्यबाण होता, एका हातामध्ये त्यांच्या म्हणजे सामान्य गोपबालकाकडे कसं काठी आणि वेणू असते म्हणजे बासरी असते, तसं ती बासरी होती. म्हणजे हा धनुष्यबाण म्हणजे राम रूपाचं सूचक आहे, आणि हातामध्ये काठी आणि वेणू किंवा बासरी म्हणतो आपण त्याला, ते श्रीकृष्णांच्या रूपाचं सूचक आहे. आणि हातात कमंडलू होता आणि दंड होता 2 भुजामध्ये. तर ते म्हणजे संन्यासीचं रूप आहे, म्हणजे ते चैतन्य महाप्रभूंच्या रूपाची ओळख आहे. अशा षडभुजा रूपामध्ये त्यांना दर्शन दिलं. आता जे नित्यानंद प्रभू होते तर ते एकचक्रा गावामध्ये पद्मावती आणि हरदाई पंडितांच्या पोटी आलेले पुत्र होते. मग ते बलराम साक्षात म्हणजे साक्षात बलरामजी म्हणजे कृष्णांचा पहिला विस्तार आहे. मग ते जेव्हा एक दिवशी आपल्या मित्रांसोबत खेळत होते तर तिथे एक म्हणजे तिथे एक ब्रह्मचारी असे जे आहेत म्हणजे जे संन्यस्त जीवन ज्यांनी स्वीकारलं होतं पुढे जाऊन, तर त्यांच्या घरी आले अतिथी म्हणून. आणि मग त्यांनी तिथलं आदरातिथ्य स्वीकारलं. आणि त्यानंतर काय केलं की त्यांना म्हणजे आपल्या घरी आलेल्या अतिथी तर इच्छा विचारतात, तुमची कशा पद्धतीने सेवा करू. तेव्हा त्यांनी विचारली इच्छा त्यांच्या आई वडिलांनी. तेव्हा त्यांनी सांगितलं की ह्या पुत्राला मी तीर्थाटनाला घेऊन जातो. मग नित्यानंद प्रभू जे आहेत तर ते तीर्थाटनाला गेले. आता चैतन्य महाप्रभूंच्या आधी 12 वर्ष त्यांचा काळ आहे, आधी ते प्रकट झाले होते. मग आता चैतन्य महाप्रभूंच्या लीला प्रकट होत नव्हत्या त्यावेळेला, म्हणजे त्यांचं प्राकट्य नुकतं झालं होतं, पण त्यांनी जनमानसामध्ये लीला प्रकट जे आहे ते करायला सुरुवात केली नव्हती. यासाठी मग बलरामजींनी जशी श्रीकृष्ण लीलामध्ये जेव्हा 15 दिवस जे युद्ध चाललं कुरुक्षेत्रावर, तेव्हा काय केलं ते तीर्थाटनाला गेले होते. तशा पद्धतीनं इथेही लीला केली. नित्यानंद प्रभू तीर्थाटनाला गेले आणि मग ते तीर्थाटन करून आले. आणि त्यांना वृंदावनमध्ये समजलं की चैतन्य महाप्रभूंनी आता नवद्वीपामध्ये लीला करायला सुरुवात केली. मग ते नवद्वीपामध्ये आले आणि आता त्यांची भेट घ्यायची तळमळ त्यांना निर्माण झाली. म्हणजे त्यांची पहिली भेट होणार होती. नित्यानंद प्रभू म्हणजे बलरामजी आहेत स्वतः, संकीर्षण जे आहेत मूळ संकीर्षण रूप. मग ते नंदनाचार्य नावाच्या एका भक्तांच्या घरी थांबले. मग आता त्यांना म्हणजे गंमत करावी, थोडीशी आनंद घ्यावा, म्हणजे जे रस आहे त्यांच्यामध्ये वात्सल्य रस जो आहे आणि साख्य रस, सगळ्या रसामध्ये बलरामजी कार्य करत असतात चैतन्य महाप्रभूंच्या बरोबर कृष्णाबरोबर. तर त्यासाठी त्यांना थोडीशी गंमत करावीशी वाटली चैतन्य महाप्रभूंची, म्हणून ते तिथे जाऊन थांबले आणि स्वतःची ओळख उघड केली नाही त्यांनी. थेट भेटायला नाही गेले त्यांना. आणि मग चैतन्य महाप्रभू यातून जाणत होते त्यांचा भाव आंतरिक स्तरावर. मग त्यांनी काय केलं की हरिदास ठाकूर आणि जे श्रीवास पंडित आहेत. आता हरिदास ठाकूर म्हणजे साक्षात ब्रह्माजींचा अवतार, आणि श्रीवास पंडित म्हणजे नारद मुनी. म्हणजे ब्रह्माजी म्हणजे सगळ्या सृष्टीची निर्मिती करून सगळं निर्माण करत असतात. त्यांच्यासाठी काय अशक्य आहे शोधून काढणं. आणि श्रीवास पंडित म्हणजे नारद मुनी, म्हणजे ते मुक्त भ्रमण करत असतात, कुठल्याही लोकातून कुठल्याही लोकात ते कधीही जाऊ शकतात. पण यांना पाठवलं बरं का.
मग त्यांनी 3 तास अखंड शोध घेतला, त्यांना ते काही भक्त सापडलाच नाही. म्हणजे त्यांनी सांगितलं माझ्या स्वप्नात एक भक्त आला होता, खूप छान असा माझा, आणि तो एका ब्राह्मणाच्या घरी आहे. मग तिथे जाऊन तुम्ही शोधून आणा त्याला. मग त्यांना काही सापडलंच नाही. मग ही बलरामजींची लीला होती, कारण ते त्यांच्यापेक्षा वरचढ आहेत ना लीला करण्यामध्ये ह्या दोघांपेक्षा. पण श्रीकृष्णांपेक्षा ते कसे म्हणजे थोडेसे कमी आहेत असं स्वतःला ते प्रस्तुत करत असतात. कृष्णांचंच ते स्वरूप आहे, पण ते बलरामजी कृष्णांना त्यांच्यासमोर स्वतः मी त्यांचा सेवक आहे, भगवान सेवक म्हणून प्रस्तुत करत असतात. मग त्यामुळे भगवान सर्वश्रेष्ठ आहेत ना, मग ते मला शोधून काढू देत असा त्यांचा भाव होता, म्हणून ते त्यांच्यासमोर प्रकट झालेच नाहीत. मग चैतन्य महाप्रभूंनी हे ताडलं, आणि मग त्यांनी काय केलं, आपले सगळे भक्त मंडळी घेतले आणि नंदन मिश्रांच्या घरी गेले. आणि तिथे म्हणाले माझा भक्त इथे कोण बरं आहे, म्हणजे जो आलाय तर तो लपून राहिलाय, असं त्यांनी म्हणजे उद्गार काढले. आणि मग त्यानंतर नित्यानंद प्रभू समोर आले. आणि मग त्यांची भेट झाली. मग आता ती जी भेट झाली त्यावेळेला त्यांनी हे षडभुजा रूपामध्ये दर्शन दिलं, आणि अजूनही त्यांचं भेट झालेलं ठिकाण आहे, म्हणजे त्यांची पहिली भेट जी झाली नित्यानंद प्रभू आणि चैतन्य महाप्रभू यांचं पहिली भेट झालेलं ठिकाण आहे, तिथे मंदिर आजही आहे. आणि ते मंदिरामध्ये आपण आजही दर्शन म्हणजे घेऊ शकतो. मग त्यांनी पुन्हा काय केलं, आपलं चतुर्भुज विष्णू रूप जे आहे तर ते त्यांच्या समोर प्रकट केलं. शंख चक्र गदा कमळ आणि असं असलेलं, आणि त्यात पुन्हा वेणू असलेलं जे रूप होतं, किंवा आधी षडभुजा रूप म्हणजे, आणि मग त्यानंतर चतुर्भुज रूप म्हणजे ज्याच्यामध्ये वेणू पण त्यांच्या हातात होती, काठी पण होती, कमंडलू दंड होता, आणखी त्याचबरोबर धनुष्यबाण होतं. म्हणजे आधी षडभुजा रूप केलं, त्यानंतर चतुर्भुज रूप त्यांच्यासमोर प्रकट केलं, आणि त्यानंतर त्रिभंगी मुद्रेचं म्हणजे त्रिभंगी मुद्रेतलं चतुर्भुज रूप दाखवलं, म्हणजे त्रिभंगी मुद्रा पण चतुर्भुज रूप दाखवलं. म्हणजे ते दोन्ही हातानं वेणुवादन करत होते आणि दुसऱ्या दोन्ही हातात शंखचक्र होते, असं सुंदर रूप दाखवलं त्यांना. मग आता हे सगळं पाहून म्हणजे जे आहे तर नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांनी गौर सुंदर म्हणजे जे चैतन्य महाप्रभू आहेत त्यांची व्यासपूजा करायचं ठरवलं. आता व्यासपूजा म्हणजे काय सगळ्यांनी लक्षात घेऊया. तर जे व्यास मुनी आहेत तर ते आपल्या गुरु तत्व आपण मानतो, म्हणजे मूळ गुरु आहेत आपले. आणि त्यामुळे आध्यात्मिक गुरूंची जी पूजा करतात त्याला व्यासपूजा असं म्हणतात. मग आता संकीर्तन चालू होतं, आणि नित्यानंद प्रभूंनी काय केलं, मग चैतन्य महाप्रभूंच्या गळ्यातून खांद्यावर असा हार घातला. मग चैतन्य महाप्रभू ना जेव्हा नित्यानंद प्रभूंनी गळ्यात हार घातला त्यांच्या खांद्यावरून, तेव्हा नित्यानंद प्रभूंना काय दिसलं, तर नित्यानंद प्रभूंना श्रीकृष्ण आणि बलराम जे आहेत तर ते जे आहेत तर म्हणजे ते एकच आहेत, तर याची प्रचिती देणारं दृश्य दिसलं. म्हणजे काय, तर त्यांनी स्वतःलाच चैतन्य महाप्रभूंच्या मध्ये पाहिलं जेव्हा हार घालत होते तेव्हा. म्हणजेच काय की स्वतः नित्यानंद प्रभू आणि चैतन्य महाप्रभू म्हणजे एकच आहेत, त्यांच्यात भेद नाही. म्हणजे बलराम आणि कृष्ण एकच आहेत, त्यांच्यात काही भेद नाही, हे त्यांनी दाखवलं चैतन्य महाप्रभूंनी. आणि त्याचबरोबर पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांची ही वेगवेगळी प्राकट्ये जरी असली तरी चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू यांच्यामध्ये कुठलाही भेद नाही आहे. महाप्रभूंचे इतर भक्तांनी पण जाणलं, त्यांनाही हे त्यांनी जे आहे तर हे दृश्य दाखवलं आणि ती लीला केली. म्हणजे भगवान चैतन्य आणि नित्यानंद प्रभू बिलकुल भिन्न नाही आहेत. बलरामजी म्हणजे भगवान चैतन्यांचाच विस्तार आहे, प्रथम विस्तार. तर ते त्यांच्यामध्ये दर्शन झालं नित्यानंद प्रभूंचं महाप्रभूंच्या शरीरामध्ये सगळ्या भक्तांना, आणि त्याचबरोबर बलरामजींचं पण दर्शन झालं. अशा पद्धतीने त्यांनी लीला केली. मग आता पुढच्या लीलेमध्ये काय आहे की शची मातेनं श्रीकृष्ण आणि बलराम यांना पाहिलं चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभूंच्या रूपात. म्हणजे एकदा काय झालं, शची मातांना स्वप्न पडलं रात्री. कसं स्वप्न पडलं की त्यांच्या घरामध्ये श्रीकृष्ण आणि बलराम यांचे जे विग्रह होते तर तिथे चैतन्य महाप्रभू म्हणजे श्रीकृष्णांच्या जागी चैतन्य महाप्रभू दिसले, आणि नित्यानंदांच्या जागी त्यांना जे आहेत तर ते क्षमा असेल, बलरामांच्या जागी त्यांना नित्यानंद प्रभू दिसले. आणि मग ही दोन्ही मुलं जी आहेत तर त्यांच्यासमोर नैवेद्य ठेवलाय. मग कृष्ण बलराम भांडतायत, तसं हे नित्यानंद प्रभू चैतन्य महाप्रभू भांडतायत, आणि ते एकमेकांशी भांडून तो नैवेद्य त्यांना म्हणजे आधी खायचंय असं त्यांचं चाललंय. आणि मग हे सगळं त्यांना स्वप्नात दिसल्यावर शची मातेने काय केलं, दुसऱ्या दिवशी नित्यानंद प्रभूंना घरी प्रसाद घेण्यासाठी बोलावलं. आणि अशा रीतीनं विश्वंभर म्हणजे कोण, तर भगवान श्री चैतन्य आणि नित्यानंद प्रभू यांनी
त्यांनी एकत्र भोजन केलं आणि त्यावेळेला शचीमातेला त्यांनी पुन्हा आपलं श्रीकृष्णाचं रूप दाखवलं चैतन्य महाप्रभूंनी आणि नित्यानंद महाप्रभूंनी बलरामांचं रूप दाखवलं आणि तो साक्षात्कार जेव्हा तिला झाला तर त्यावेळेला ती मूर्छित झाली. म्हणजे अशा पद्धतीने तिने योगमायेने तिला मूर्छित करून टाकलं आणि त्यानंतर विस्मरण झालं त्यांना. अशी ती सुंदर लीला घडली. मग ह्याच्याही पुढे जाऊन आपण आता सुंदर लीला अभ्यासणार आहोत ती म्हणजे जगाई आणि मदाईची. ते चित्रात दिसते पहा. तर आता हे जगाई आणि मदाई हे दोन्ही ब्राह्मण बंधू होते. नवद्वीपामध्ये अगदी चांगल्या ब्राह्मण कुळामध्ये जन्म झाला होता. त्यांना खूप चांगली परंपरा होती. जगाईचं नाव होतं जगदानंद आणि मदाईचं नाव होतं माधवानंद. असे ते ब्राह्मण होते दोघं. हा आणि आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांच्या आज्ञेवरून काय झालं की नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर यांना त्यांनी प्रचार करण्याची म्हणजे परवानगी दिली होती आणि प्रचार करण्यासाठी बाजारपेठेत जाऊ नये सांगितलं होतं. आता हे ब्राह्मण होते पण ते अत्यंत पापी बनले होते. सगळ्या वाईट म्हणजे संगतीत ते होते आणि कुसंग लाभल्यामुळे सगळं त्यांचं म्हणजे एकदा सगळं वाईट वर्तन होतं. म्हणजे मद्यपान करायचे आणि मद्यधुंद व्हायचे आणि शिवीगाळ करायचे. मग ते असाच एके ठिकाणी असा खूप दंगा सुरू होता. म्हणजे एकदम असा खूप दंगा त्या पेठेमध्ये सुरू असलेला पाहिला सगळ्यांनी. कसला कोलाहल आहे, कसला गोंधळ आहे म्हणून नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर तिथे गेले. तर तिथे पाहिलं की हे शिवीगाळ करत होते मद्यधुंद होणे. तर हे जे दोघे ब्राह्मण आहेत मग त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही हरिनाम घ्या. म्हटल्यावर ते अंगावरती धावून आले त्यांच्या आणि त्यांचा पाठलाग करायला लागले. मग हे दोघे घाबरून धावत धावत आपला कसं सुटका करून पोहोचले चैतन्य महाप्रभूंच्याकडे. मग ते जेव्हा पोहोचले तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं हा प्रकार चैतन्य महाप्रभूंना. मग चैतन्य महाप्रभूंनी स्मितहास्य केलं की हा सुटका करून घेतली, छान झालं म्हणाले. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा ते गेले त्याच ठिकाणी प्रचाराच्या निमित्ताने. तेव्हा तिथे पुन्हा यांचा दंगा गोंधळ सुरूच होता. मग त्यावेळेला नित्यानंद प्रभू जे आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही हरिनाम घ्या, हरिकृष्ण महामंत्राचा जप करा. मग त्यावेळेला काय झालं की तत्काळ म्हणजे तो जो मदाई आहे जगाई आणि मदाई यातल्या मदाईने काय केलं तिथं जे मातीचे जे घडे होते तर त्याचा एक तुटलेला तुकडा होता. ते खापर जे होतं ना ते तत्काळ घेतलं आणि फेकून मारलं नित्यानंद प्रभूंना मदाईने. मग त्यामुळे त्यांच्या कपाळातून असं भळाभळा रक्त व्हायला लागलं आणि मग त्यानंतर काय प्रकार घडला तर तिथे अशा पद्धतीनं फेकून मारल्यानंतर जो जगाई आहे तो असं करू नकोस म्हणून तो नित्यानंद प्रभूंना वाचवण्यासाठी म्हणजे त्यांना त्रास होऊ नये यासाठी त्यांच्यामध्ये दोघांच्या मध्ये अडवायला पहा. तर हा मदाई आहे आणि हा जगाई आहे आणि नित्यानंद प्रभू. तोपर्यंत ही बातमी चैतन्य महाप्रभूंपर्यंत पोहोचली भक्तांच्याकडून आणि मग ते तिथे आले म्हणजे क्रोधितच होते ते आणि आवेशात होते आणि आता ते सुदर्शन चक्राला आव्हानच करतो म्हणाले तुला दंडितच करायला पाहिजे असं त्यांनी विचार केला. मग करुणा अवतारामध्ये आहात आपण, ह्यांना दंडित नका करू अशी त्यांना आठवण करून दिली नित्यानंद प्रभूंनी आणि त्यांना क्षमा करायला सांगितलं. म्हणजे इतके जे आहेत तर भगवान यांचे जे भक्त आहेत ते भगवान यांच्यापेक्षा करून अवतारामध्ये स्वतःला प्रस्तुत करतात. अत्यंत दयाळू कृपाळू असतात असे नित्यानंद प्रभू आहेत. आणि मग त्यांचं म्हणणं ऐकून त्यांना सांगितलं की हा मी क्षमा करेन पण त्यांनी हरिकृष्ण महामंत्राचा जप केला पाहिजे आणि हे सगळं वाईट कृत्य जे आहे तर ते सोडून दिलं पाहिजे. मग आता जगाई जो आहे तर त्याला सुद्धा आपल्या कृत्याबद्दल वाईट वाटलं आणि मग ते दोघेही चैतन्य महाप्रभूंना शरण गेले. आता यांची कथा कशी आहे, इतकी पाप यांनी जगाई आणि मदाईंनी संयुक्तिकपणे केली होती की यमराज जे आहेत तर त्यांचे जे हिशोब ठेवणारे पाप पुण्याचे त्यांचे सहकारी आहेत चित्रगुप्त ते म्हणजे तो जो लेखाजोखा पाप पुण्याचा ठेवणार आहे तर ते म्हणले इतकी पाप यांनी केलीत इतकी पाप यांनी केलीत की म्हणजे मी हे सगळा म्हणजे हिशोब ठेवायला असमर्थ असं म्हणून ते म्हणजे त्यांनी यमराजांकडे जाऊन ही आपली परिस्थिती सांगितली इतकी पाप यांनी केलेली आहेत. मग अशी जरी पाप केलेली असली तरी देखील काय झालं की ही पाप जरी त्यांनी केलेली असतील तरी जेव्हा चैतन्य महाप्रभूंना ते शरण आले तेव्हा त्यांचा उद्धार झाला पहा. मग आता हे दोघेही नेहमी नित्यानंद प्रभूंच्या संपर्कात असायचे जगाई मदाई. मग एक दिवशी जगाईने विचारलं की इतकी पाप केलेली आहेत आणि मदाई म्हणाला आता अजून काय आम्ही सेवा करू म्हणजे ते हरिनाम तर घेतच होते. मग तेव्हा नित्यानंद प्रभूंनी त्यांना मार्गदर्शन केलं की तुम्ही काय करा जिथे वैष्णव स्नान करायला येतात गंगा किनारी तिथे तुम्ही काय
हा, एकच मिनिट हा हरे कृष्णा, एकच मिनिट. हरे कृष्णा, क्षमस्व, थोडंसं मला पेशंटला थोडी माहिती द्यावी. तर ते जे जगाईमध्ये आहेत त्यांना नित्यानंद प्रभूंनी सांगितलं की तुम्ही जे वैष्णव जिथे स्नान करतात तर ते जे घाट आहे स्नान घाट, तर तिथे तुम्ही ते जा आणि ते रोज जे आहेत तर ते स्वच्छ करा. म्हणजे तिथली स्वच्छता राखा रोजच. अशी तुम्ही सेवा करा आणि वैष्णवांना दंडवत घाला रोजच. मग त्यानुसार ते जाऊन रोज म्हणजे जोपर्यंत ते होते तोपर्यंत ते सेवा करायचे आणि सगळ्या वैष्णवांना दंडवत करायचे. मग ते वैष्णव इतके भारावून जात की सगळेजण त्यांना प्रणाम करायला लागले आणि इतके उच्च कोटीचे शुद्ध भक्त जगाईमध्ये जे आहेत ते भगवान श्रीकृष्णांचे बनले. त्यांच्या आधी तिथे समाधी तर आहेतच, पण त्या घाटांना सुद्धा जगाईमध्ये घाटच म्हटलं जातं. म्हणजे पहा, पापी मधले पापी असे असलेल्या लोकांचा उद्धार जो आहे तो तो भगवान श्री चैतन्याने केला. मग आपल्यासारख्या पतितांचा निश्चितच उद्धार होईल, हो की नाही? जर आपण श्रीकृष्णांच्या चरणी गौरांगाच्या चरणी प्रार्थना केली आणि त्यांना शरण गेलो, त्यांच्या चरण कमलांचा आश्रय घेतला तर नक्कीच आपल्यावर चैतन्य भगवान कृपा करतील. आता पुढे कसा भाग घडला की ह्या घटना झाल्यानंतर भावावस्थेत असायचे चैतन्य महाप्रभू. आणि मग आता ते भावावस्थेत असायचे तर हे सगळं पाहिलं भक्तांनी. आणि आपल्या मंदिरामध्ये जी प्रथा आहे की आपला जो अल्टर असतो म्हणजे वेदी म्हणतात त्याच्या पाठीमागे भगवान यांच्या शयनासाठी पलंग असा, म्हणजे भगवान यांचं रात्री जे शयन होतं त्याला पलंग ठेवतात किंवा आपल्या अल्टरमध्ये पण आपण शयनासाठी भगवानांची पलंग ठेवण्याची प्रथा आहे. म्हणजे हे सगळं का आहे तर भावावस्थेत ते जेव्हा असायचे तर त्या त्या ती जी अवस्था आहे त्यानुसार म्हणजे जे आहे तर ते ही जी पद्धत आहे तर ती त्याची सुरुवात झाली. मग श्रीवास ठाकूरांच्या घरी अशा पद्धतीनं म्हणजे जे आहे तर त्यांच्यासाठी पलंगाचं नियोजन करण्यात आलं होतं. मग आता प्रत्येक मंदिरामध्ये त्यामुळं वेदीच्या पाठीमागे पलंग असतो भगवानाच्या शयनासाठी. हे सगळं गुप्त स्तरावर असतं म्हणजे गोपनीय असतं. हे सगळ्या गोष्टी त्याची वाच्यता केली जात नाही बाह्य लोकांमध्ये. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी गोपनीय ठेवण्यामागे कारण काय असतं, भगवान यांच्या भावावस्थेमध्ये कुठेही म्हणजे म्हणजे तो खंडित होऊ नये किंवा त्यांची निद्रा जी आहे ती भंग होऊ नये अशा पद्धतीचा भाव असतो. आणि मग जेव्हा भगवान जे आहेत तर ते अशा म्हणजे अशा शय्येवर पडलेले असतात तर त्यावेळेला अल्टरचे द्वार जे असतं ते बंद असतं पहा. म्हणजे भगवान यांना अशा अशा परिस्थितीत आपण कधी दंडवत करू नये त्यांच्या म्हणजे अशा भावस्थितीमध्ये ते म्हणजे आपण कधी खंड आणू नये किंवा ती भंग करू नये. त्याचबरोबर त्यांना विग्रह रूपात जेव्हा पूजा करत असतो तेव्हा मग काय करतात तर विग्रह रूपात पूजा करणाऱ्या करतो आपण तेव्हा त्या अल्टरच्या पाठीमागे पलंग जरी असेल तर त्यांना प्राणप्रतिष्ठा केलेली असली पाहिजे. मंदिरामध्ये हे निकष आले त्यामुळं. आणि त्याचबरोबर त्यांची प्राणप्रतिष्ठा करून त्यांच्यासाठी स्तुती पुरुष सूक्तांच्या स्वरूपात गायली गेली पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यांनी त्यांचा विग्रहाचा अभिषेक करणं आवश्यक आहे आणि संपूर्ण षोडशोपचार पूजा करणं आवश्यक आहे. आणि हे सगळं जे आहे तर ते हे सगळं जे मंदिरासाठी असलेले जे निकष आहेत हे चैतन्य महाप्रभूंची अशा पद्धतीने पूजा केली श्रीवास पंडितांनी. म्हणून इस्कॉनमध्ये आपण हे सगळे निकष आहेत तर ह्यानुसार म्हणजे भगवान श्री चैतन्य किंवा राधा गोविंदांचे विग्रह आहेत तर त्यांची पूजा करत असतो पहा. तर त्याचं जे रहस्य आहे ते ह्या लीलेमध्ये आहे. मग त्यावेळेला विष्णूंच्या शय्येवर आपण त्या पलंगावर म्हणजे पलंगावर त्यांनी विष्णूंची जी शय्या आहे म्हणजे वासुकी नागाच्या शय्येवर पहुडल्याची लीला त्यांनी दाखवली त्यांना श्रीवास पंडितांना. आणि त्यावेळेला ती लीला पाहून चैतन्य महाप्रभूंची सगळ्यांनी पूजा केली. आणि अशा लीले म्हणजे अशा भाव अवस्थेमध्ये म्हणजे त्या विष्णूंच्या शय्येवर ते म्हणजे जे होते म्हणजे विष्णू म्हणून त्या नागशय्येवर होते म्हणजे विष्णू शय्येवर असं आपण थोडक्यात म्हणू. तर ते विष्णू पहुडलेले होते तर ते त्या भावावस्थेमध्ये ते जवळजवळ 7 प्रहरांपर्यंत असे राहिले. आणि मग त्या प्रसंगातून त्यांनी सगळ्या भक्तांना दाखवून दिलं की सगळ्या अवतारांचे मुख्य मूळ कारण किंवा मुख्य स्रोत कोण आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर ते आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं विष्णू तत्व सगळे आहेत ती कृष्णांकडूनच येतात हे सगळ्या भक्तांना त्यांनी प्रकट केलं ना. प्रकाश लीला असं म्हणतात. म्हणजे काय
की असे सगळ्या पद्धतीनं त्यांनी आता भक्तांसमोर स्वतःला प्रकट करायला सुरुवात केली. मग हा जो भावप्रकाश म्हणजे त्यांचा भाव आहे आणि त्या माध्यमातून स्वतःला प्रकट करणं, तर या प्रसंगाला सात प्रहरी या भाव असं म्हणतात. म्हणजे सात प्रहर टिकला म्हणून चैतन्य मंगलमध्ये असा उल्लेख आहे, चैतन्य भागवतामध्ये. किंवा महाभाव प्रकाश किंवा महाप्रकाश लीला म्हणतात. म्हणजे त्यावेळेला आपला भाव आहे तो सगळ्यांसमोर त्यांनी प्रकट केला म्हणून त्याला महाप्रकाश लीला असं म्हणतात. मग आता त्यावेळेला काय झालं, एक दुःखी नावाची मोलकरीण होती. तिथं कार्य करायची, सेवा करायची त्यांच्या घरी श्रीवास पंडितांच्या. तर तिला त्यांनी सुखी नाव देऊन टाकलं, तिचं सगळं उद्धार करून टाकला. मग त्याचबरोबर त्यांनी काय केलं, श्रीधर कोलावेच्या म्हणून अत्यंत गरीब असा म्हणजे फळ म्हणजे तो द्रोण विकायचा, केळीच्या पानापासून करून. आणि त्याची ताटं बनवून विकायचा. मग अत्यंत गरीब होता पण उत्तम उत्तम भक्त होता त्यांचा. तर त्याचा उद्धार केला, त्याला कृष्ण प्रेम दिलं. त्याला विचारलं त्यांनी की तुला काय हवंय, तर त्यांनी सांगितलं मला दुसरं काही नको, ऐश्वर्य काही काही नको, मला तुमचा संग आणि तुमचं प्रेम मिळावं. मग त्याचा उद्धार केला. मग त्याचबरोबर त्यांनी आपलं रामरूप प्रकट केलं कोणासमोर, तर मुरारी गुप्ता जे होते ते कायम रघुनाथांची भक्ती करायचे, ते रामाचा जप करायचे. त्यांनी खूपदा त्यांना एकदा त्यांनी लीला काय केली, त्यांच्या घरी गेले चैतन्य महाप्रभू आणि त्यांनी सांगितलं की तू काय कर, उद्यापासून हरिकृष्ण महामंत्राचा जप कर. पण हे राम हे कसं आहे, मुरारी गुप्ता हे साक्षात हनुमंताचा अवतार आहे. तर मग आता ते हनुमान असल्यामुळे ते आपल्या स्वामीचीच उपासना करणार. मग त्यांनी खूप प्रयत्न केला, म्हणजे अशी जीभ पण धरून पाहिले, नाम त्यांच्या ते रामाचंच यायचं. तर असं त्यांची गोष्ट घडली. मग त्यांनी चैतन्य महाप्रभूंना दुसऱ्या दिवशी शरण गेले आणि म्हणाले की माझ्यासारखा पापी अधम जीव आहे, तर माझ्या मुखात हरिनाम येतच नाही, तुम्ही इतकं पवित्र दिले. मी रघुनाथांचा म्हणजे श्रीरामचा भक्त असल्यामुळं, त्यांचा दास असल्यामुळं माझ्या मुखात त्यांचंच नाव येते. तर तुम्ही काय करा आता, म्हणजे मला म्हणजे परवानगी द्या की मी माझे आता प्राण त्यागून टाकतो. मग त्यांच्या या भावामुळे ते अत्यंत प्रसन्न झाले आणि मुरारी गुप्तांना त्यांनी मग काय केलं, तर आपलं जे श्रीरामचंद्रांचं रूप आहे ते दाखवलं आणि त्यांनी आठवण करून दिली की तू माझा दास सेवक हनुमान स्वरूपात आहे, तूच लंकेला जाऊन आग लावलीस आणि तिथे तुझ्या क्रोधाचं प्रदर्शन केलं की त्याद्वारे म्हणजे जी आहे तर तू माझी सेवा करायचा प्रयत्न केलास. अशा पद्धतीने त्यांनी त्यांचे भाव जागृती केली. मग त्यानंतर अद्वैत प्रभूंना त्यांनी भगवद्गीतेचं यथारूप व्याख्यान द्यायला सांगितलं, कारण ते महाविष्णू आहेत ना, महाविष्णू आणि सदाशिवाचा अवतार आहे. मग भगवान जे आहेत तर ते सदाशिव रूपामध्ये जेव्हा असतात तर त्यावेळेला ते आख्यान करतात बरंचसं. शिव जे आहेत ते वेगवेगळे तंत्र किंवा याचं आख्यान करत, भागवताचं आख्यान करत असतात पार्वती मात्यांना, असं आपण पाहतो पुराणामध्ये उल्लेख. तर त्या तशा पद्धतीने त्यांनी भगवत आणि प्रत्यक्ष विष्णू आहेत पुन्हा विष्णू तत्व म्हणून त्यांनी भगवद्गीतेचं यथारूप व्याख्यान करायला सांगितलं. तर मुकुंद नावाचा होता त्यांचा भक्त, तर त्याच्यावर त्यांनी कृपा केली. मग एक दिवशी चैतन्य महाप्रभूंनी काय केलं की भगवान जे आहेत तर त्यांचा जो आहे तर तो वराह भावामध्ये स्वतःला प्रकट केलं ह्या प्रकाश लीलांमध्ये. तर ह्या खूप गोपनीय असायच्या आणि ह्या बाहेर चर्चा केल्या जायच्या नाहीत. ह्या लीला ज्या आहेत त्या. तर त्यांनी काय केलं, शुकर शुकर असं मंत्र उच्चारण केलं आणि त्या म्हणजे शुकर शुकर असं शब्द उच्चारण केला आणि त्यावेळेला त्यांनी काय केलं, तर स्वतःला लगेच शुकर असं उच्चार स्वतःच केला आणि त्यानंतर लगेच स्वतःला शुकर अवतारात त्यांनी दर्शन दिलं, स्वतःला प्रकट केलं मुरारी गुप्तांसमोर आणि त्यांच्या खांद्यावर बसले, ते आरूढ झाले. आणि त्यांच्या हातात कमंडलू पण धारण केलं होतं, म्हणजे मीच चैतन्य महाप्रभू हे दाखवायला आणि मीच तो शुकर आहे. आणि मग समुद्राच्या खोलवर भागातून त्यांनी पृथ्वीला कसं उचलून घेतलं ते पण दाखवलं, दर्शन दिलं. आणि अशा पद्धतीने त्यांनी वराह लीला त्यांना मुरारी गुप्तांच्या खांद्यावर बसून सगळ्या भक्तांना करून दाखवली. मग आता त्या प्रसंगानंतर पुढे जाऊन काय केलं, एकदा शुक्लांबर ब्रह्मचारी नावाचे नवद्वीपामध्ये गंगेच्या काठावर निवास करत असलेले एक ब्राह्मण होते. मग आपल्या भावावस्थेत असं संकीर्तन करत असताना त्यांनी काय केलं, त्यांची तांदळाने भरलेली भिक्षेची झोळी होती, म्हणजे ते जाऊन भिक्षा मागून यायचे वेगवेगळ्या घरामध्ये. असे जात असत ते भिक्षा मागायला शुक्लांबर ब्राह्मण. तर त्यांच्याकडून ती भिक्षेची झोळी त्यांनी काढून घेतली आणि ते कच्चे तांदूळ सगळे त्यांनी खाऊन टाकले. मग त्यांना हे कोणी अडवू नाही शकले, सगळे तांदूळ त्यांनी खाऊन टाकले, अशी लीला केली. आणि मग त्या शुक्लांबर ब्राह्मणावरती पण कृपा केली. मग आता कलियुगामध्ये हरीचं जे नाव आहे तर दिव्य आहे आणि त्याच्या नावाच्या उच्चारणाशिवाय आपल्याला काही गती नाही येऊ शकत. म्हणजे काय, कलिकाले नामरूपे कृष्ण अवतार,
नाम आहे ते है सर्व जगत निसार. म्हणजे कलियुगात हरे कृष्ण हेच भगवंतांचं नाम जे आहे ना ते श्रीकृष्णांचा अवतार आहे आणि केवळ या दिव्य नामाचं उच्चारण करूनच भगवान यांचा प्रत्यक्ष संग आपल्याला मिळू शकतो. आणि असं नामोच्चारण जो कोणी करेल त्याचा उद्धार होईल. अशा पद्धतीने त्यांनी श्लोक सांगितला. म्हणजे हा जो श्लोक आहे तो ते प्रत्यक्ष श्रीमुखातून चैतन्य महाप्रभूंचे आलेला आहे. आणि पुढे पुढे ते काय म्हणाले की दारडे लागे हरे नाम उक्ती तीन वार जड लोक बुजाये ते पुन्हा येवकार. ते 3 वेळा ठासून सांगितलं त्यांनी हा मंत्र. 3 वेळा म्हणजे सांगितलं. काय कसं की आपण एखाद्याला ही गोष्ट एखादी गोष्ट सांगतो ना तू हे केलंच पाहिजेस केलंच पाहिजेस केलंच पाहिजेस तसं त्यांनी सांगितलं की हरेर नाम केवलम असं 3 वेळा हरेर नाम केवलम म्हणजे 3 वेळा म्हणजे कुठलीही गोष्ट 3 वेळा सांगितली ना तर ती शास्त्रसंमत धरली जाते. आणि त्याचबरोबर पहा बृहन्नारदी पुराणामध्ये पण या दिव्य नावाचा जप आहे तर तिथे पण असं 3 वेळा कुठलीही गोष्ट जेव्हा सांगितली जाते तेव्हा ती शास्त्रानुसार अनुरूप आहे असा त्याचा उल्लेख आहे. मग आता आपण पाहतो पहा त्रिवार वंदन करतो त्रिवार घोषणा देतो त्याचं कारण हे आहे. किंवा आता आपण घरी पण नमस्कार करत असतो ज्येष्ठांना तर तो असा 3 वेळा करण्याची पद्धत आहे. तर त्याचं कारण हे आहे. किंवा आपण प्रदक्षिणा करतो तर त्या कमीत कमी 3 तुलसी महाराणीला किंवा विग्रहांना 3 किंवा 3च्या पटीत तर त्याचं कारणही आहे ते शास्त्रसंमत मानलं जातं. मग असे जे लोक आहेत तर त्यांना आपल्यासारखे जे पतित लोक आहेत तर त्यांना मायाच्या बंधनातून आपली सुटका करून घ्यायची असेल तर काय केलं पाहिजे हरे कृष्ण महामंत्राचा आपण जप केला पाहिजे असं त्यांनी मार्गदर्शन केलं. मग आता शास्त्रांचा हा निर्णय आहे. मग त्या काळातले लोक काय होते ते ध्यान लावायचे. कोणी जे यज्ञ आहेत ते करायचे म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीनं कर्मकांड किंवा ज्ञान हठयोग असं करत होते. म्हणजे जे सत्ययुगातली उपासना आहे ती करायचा प्रयत्न करत होते. पण कलियुगामध्ये जो कलियुगाचा धर्म आहे म्हणजे हरे कृष्ण महामंत्राचा जप तर तोच आपण केला पाहिजे. म्हणजे शास्त्रांचा आदेश आपण मानला पाहिजे. हे आपण म्हणजे समजून घेऊ. मग हा त्यांनी उपदेश केला चैतन्य महाप्रभूंनी. आणि मग म्हणजे त्रिवार त्यांनी सांगितलं त्याचं कारण काय होतं तर त्याद्वारे त्याचं महत्व जे आहे आणि शास्त्रांचं संमती जी आहे तर ती लोकांना समजावून सांगणं. मग आता त्यांनी पुढं जे मार्गदर्शन केलं ते म्हणजे एका वैष्णवाचं आचरण कसं असलं पाहिजे सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकूया की तृणासारखं तुम्ही असलं पाहिजे. म्हणजे तृणाहून स्वतःला तुच्छ समजलं पाहिजे आणि दुसऱ्यांना सन्मान द्यायचा दुसऱ्या वैष्णवाला सादर प्रणाम करायचा. मग भगवान यांचं दिव्य नाम घेणारे जे वैष्णव आहेत त्यांनी वृक्षासारखं सहनशील असलं पाहिजे. बरे लोक आपल्याला म्हणजे आपली निंदा करू लागले आपल्याला मारू जरी लागले तरी आपण प्रतिकार करण्याच्या नादात त्यांच्याविषयी कटू वचन नाही बोलायचं. जर कोणी वृक्षाला तोडायला लागलं किंवा त्याचा तर तो त्याचा प्रतिकार नाही करत. किंवा सुकून मृत्यूला जरी वृक्ष टेकला तर त्याला कोणी म्हणजे तो कोणाकडे जाऊन जलही मागत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे तररुवी सहिष्णुना अशा पद्धतीनं आपण असणं आवश्यक आहे. आणि नित्यनेमानं हरे कृष्ण महामंत्राचा आपण जप केला पाहिजे. त्याचबरोबर वैष्णवानं कसं असलं पाहिजे कोणाकडूनही खायला कधी काही मागू नये. कशाची याचना म्हणजे खायलाच नव्हे कुठल्याही स्तरावर कशाची याचना करू नये. आणि जर काही एखाद्यानं दिलं तर ते स्वीकारायचं. परंतु काही न मिळालं तरी काही भाजी फळं जे काही सहज उपलब्ध आहे त्याच्यावर आपला उदरनिर्वाह आपण करायचा त्यातच समाधानी राहायचं संतुष्ट राहायचं. म्हणजे वैष्णव भक्तांना हे काटेकोरपणे नाम संकीर्तन आणि सहज संतुष्टी आपली होईल सहजरित्या जे उपलब्ध होईल ते आपण प्राप्त करून त्यामध्ये संतुष्ट राहिलं पाहिजे. असं आपण जीवन जगलं पाहिजे. म्हणजे गवत कसं आहे ते पायदळी तुडवतो आपण मग त्याच्यावरून चालतो त्याला तुडवतो मग गवत कधी प्रतिकार करत नाही. मग त्याच्यावरून आपण शिकायचं की गुरूंनी किंवा नेत्यांनी म्हणजे जे कोणी आहेत मग त्यांनी आपल्या स्थितीचा गर्व नाही केला पाहिजे. म्हणजे आपल्याकडे ज्ञान आहे उत्तम प्रत्येकाकडे वेगवेगळे कौशल्य अशी असतात ना मग त्याचा गर्व नाही करायचा. तर अशा व्यक्तींनी उलट सामान्य माणसापेक्षा पण अधिक नम्र झालं पाहिजे. आणि हरिनामाचं संकीर्तन केलं पाहिजे चैतन्य महाप्रभूंची भक्ती केली पाहिजे. म्हणजे आपण कधी इतरांना मी कुणीतरी श्रेष्ठ नाही दाखवलं पाहिजे. उलट मी अत्यंत हीनदीन म्हणजे ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याने स्वतःला हीनदीन प्रस्तुत केलं पाहिजे. मग ती त्याच्यात नम्रता असते. अन्यथा काय होतं आपण नम्रता दाखवतो इतरांसमोर प्रत्यक्ष आतून नम्र भाव नसतो तर तसं नाही. आपण स्वतःला म्हणजे हीनदीन भावामध्येच प्रस्तुत केलं पाहिजे. आणि असं जर नाही केलं तर नामापराध जे आहेत तर ते होतात ते त्यांनी विशद केले. आणि त्याचबरोबर मग आता हे हरे नामाचं जप म्हणजे हरे कृष्ण महामंत्राचा जप आहे हा तुम्ही पक्का म्हणजे त्याची खुणगाठ बांधा की तो केला पाहिजे असं त्यांनी संदेश दिला. आणि मग त्याच्या उच्चारण्यासाठी पण महत्वाची गोष्ट सांगितली त्याचा अभ्यास कसा करतात कृष्णराज कविराज गोस्वामी यांनी सांगितलंय. तर त्याचं जे उच्चारण आहे ना ते लोक पुटपुटून करतात तसं नाही केलं गेलं पाहिजे तो अपराधच होतो.
हरे कृष्ण महामंत्राच्या जपामध्ये 3 अवयव आपले सहभागी असले पाहिजेत. सगळ्यांनी लक्षात घेऊया, हे महाप्रभूंनी सांगितलंय. खालचा ओठ, वरचा ओठ आणि जीभ यांच्या हालचाली झाली पाहिजेत. म्हणजे तो मोठ्याने म्हणूनच केला गेला पाहिजे, पुटपुटून नाही. हा म्हणजे कधी कोणी जिव्हा आणि ओठांच्या साह्यानं म्हणजे योग्य उच्चारण करत नाही, मग तो पुटपुटायला लागतो, मग तो अपराध घडतो. नाम अपराध होतो. म्हणजे नाम म्हणजे भगवान स्वयं आहेत, त्यांच्या चरणी तो अपराध होतो आणि म्हणून त्याचा अभ्यास आवश्यक आहे आणि तो असा अभ्यास आपण केला पाहिजे. असं श्रीवास ठाकूरांच्या घरी कृष्ण महामंत्राचं सामूहिक संकीर्तन त्यांनी 1 वर्ष केलं आणि मग ते तिथे त्या लीला पाहण्यासाठी कुणी पाखंड्यांना प्रवेश मिळू नये म्हणून ते काय करायचे की त्यांच्या घराचं द्वार बंद ठेवायचे, म्हणजे त्यांना उपद्रव व्हायचा अशा नास्तिक पाखंडी लोकांचा. मग असंच मंदिरामध्ये पण जेव्हा म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे महत्वाचे विधी चालू असतात तेव्हा तिथे भक्त मंडळींनाच प्रवेश दिला जातो आणि हरिनाम इतर वेळी ते मंदिर बंद ठेवलं जातं आणि हरिनाम संकीर्तन सगळ्यांसाठी सामूहिक खुलं असतं, त्यावेळेला सगळ्यांना प्रवेश दिला जातो मंदिरामध्ये, ती उघडी ठेवली जातात. म्हणजे चैतन्य महाप्रभूंचं सगळं जे आहे ना मार्गदर्शन, त्यानुसार हे सगळं जे आहे तर ते पालन त्याचं केलं जातं. मग आता इथे आपण आपले जे युवावस्थेतील लीला आहेत तर त्याचा अर्धा भाग समाप्त होतो. तर आता अजून अर्धा भाग आहे तर तो आपण उद्या अभ्यासणार आहोत. त्यामध्ये मुख्य म्हणजे चांदकाजींची लीला आहे, त्यानंतर श्रीवास ठाकूरांच्या अंगणात येऊन पाखंडी लोक कसं त्यांना उपद्रव करायचे वेगवेगळ्या वस्तू टाकून, तर ती लीला आहे. अशा भरपूर लीला अजून आपण अभ्यासणार आहोत. उद्याचा दिवस आपल्याला लागेल त्यांच्या युवावस्थेतील लीला ज्या आहेत त्या पूर्ण करायला. आता आपली वेळ संपली आहे तर आपण शचीच्युत अष्टकम गाऊया ज्यांना इच्छा आहे त्यांनी, आणि अशा भक्तांनी आपण सांगूया आणि त्यानंतर मग आपण कोणाला प्रश्न किंवा शंका असतील तर ते घेऊया. हरे कृष्ण.